तर नमस्कार मंडळी, मी रसिका दिली तुमचं आपल्या रॉयल मधोनी चॅनल वरती खूप खूप स्वागत करतोय। तर काल आम्ही गेलेलो वेंगुर्ला, एक मस्तपैकी फिरलो, कायाकिंग केला, समुद्रात भिजलो, मस्त मज्जा केली आणि खूप म्हणजे खूप कालचा दिवस एकदम भारी गेलेलो असा। आणि आज असं आमच्याकडे नाटक, त्यामुळे आज आम्ही काही फिराक जाऊ नाही, आज आम्ही घराकडेच होतो आणि आज आम्ही आता उशिराच उठलो, काल आम्ही दमलो वगैरे, सगळे पाठबीट दुखता असा। तर आता आम्ही चाललो घराकडे नाश्ता करू आणि मम्मीने आज स्पेशली नाश्ता केला ना पाहुण्यांसाठी घावणे, गोडे घावणे केले ना, तर तुम्ही पण चला घावणे घावणे। तर मंडळी माझ्या शेतातले हे बघा बोंडा मस्त उकडलेले असत, भारी। मम्मीनं गोडे घावणे केलेत मंडळी, बघा गोडे घावणे खाल्ले कधी गोडे घावणे? मंडळी आता आम्ही जेवलो आणि आता जातो व्हायचं लखनी काढूक। जेवणाचा व्हिडिओ काढू विसरलोय, कारण ते आमच्याकडे आज मासे, त्या खाण्याच्या धुंदीत जेवणाचा व्हिडिओ काढू विसरलोय। तर आज आमच्याकडे मासे होते, भाजलेले बांगडे आणि बांगड्याची कढी, भात। तर कसं वाटलं आजचं जेवण गो? भारी भारी होतं। तर आता आम्ही चाललो व्हायचं लखनी काढू, चला जाऊया। आमच्या वाटात नाटक, दशावतारी नाटक, त्याची सर मंडपाची तयारी चालू असा, मंडप घालतात। ओ भाई साहब, आम्हाला काय आमच्या गाडी धुतो, पण हे घाण केली गाडी। तर म्हणजे काल आम्ही गेलो बीच वरती, तर बीच वरती भिजलो आणि वल्या अंगानं गाडीत बसलो, तर गाडीचं रेती भीती असतात, त्यामुळे जरा गाडी साफ करतो। तर मंडळी बघा सगळीकडे सगळं रेती लागली आहे, गाडी सगळी झाडूची लागते, तर गाडी खराब होती। मंडळी नाटक सुरू झालेलं असं आणि आमची पण तयारी झालेली असं आणि आता आम्ही चालतो नाटकाक, तर आमच्यासोबत तुम्ही पण चला नाटकाक। मंडळी नाटक एकदम भारी होता, मला पण खूप आवडला आणि आमच्या पुणेकरांच्या पाहुण्यांका पण नाटक खूप आवडला। काय वाटलं तुला नाटक बघून, सांग जरा। आमच्या एक नंबर होता नाटक, म्हणजे ॲज अ कलाकार म्हणून नाही नाटक बघणं वर्थिट होतं। तर सर तुम्हाला काय वाटलं आमच्या कोकणातल्या दशावतार नाटकाबद्दल सांगा जरा। खूप खूप भारी, म्हणजे एका कलाकाराला अशी कला बघायला नशीब लागतं आणि खरंच आमचं नशीब आहे की आम्ही कोकणात आहे आणि हे याचं विटनेस आहे आम्ही, की आम्ही हे अनुभवलं। सो खूप भारी वाटलं आणि इच्छा राहील की दरवर्षी हे दशावतार पाहायला यावं। नक्की यावा, कोकण आपलं असा। तुला काय वाटलं साई, सांग जरा नाटकाबद्दल। नाटक माझं तर फर्स्ट टाइम बघितलं, खूप भारी होतं, खूप आवडलं। वैभवी खूप छान होतं, ॲज अ ॲक्टर म्हणून खूप काही शिकायला मिळालं यातून, आणि माझी पण इच्छा आहे की असं इथे येऊन काहीतरी नाटक करावं। आपण नक्कीच करूया, नक्कीच। वैभव तर आहे आपल्या नाटक बघायला, हो नक्की सांगूया। काही इच्छा राहील
तर आता आमच्या वाटकरी सगळ्या ह्या आवरून ठेवतात लगेच मांडव वगैरे काढून. नाटक सरला आणि आम्ही इलो घराकडे जेवक आणि आज असं घराकडे आमच्या स्पेशल मम्मीन बनवले भात, अंड्याचा सामारा आणि हेका स्पेशल अंड्याची पोळी आमका नाही बाई, आणि भाजी बटाट्याची ती पण शेंग घालून. आ भजी ती सती रावली तर गावली असती मका सांगायला येते काय ती होती. आता कितके जण वाटू होती ती सर फुकट आटल्याने फुकट. तर मंडळी आम्ही जेलो आणि आता निघालो शतपावली करू वायत चलत जातो पुढे. घाबरतीये शतपावली शतपावली करायला आलाय बघा. कोल्हापूरची भूतनी आली आहे कोकणात. येडे आहे का तू? आवाज बसलाय माझा ओरडून ओरडून. आम्ही जेवलो यार थोडं